माठेवाडा झिरंग येथील परिसरात पुन्हा एकदा वन्य प्राण्याचं दर्शन घडलंय। रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे। कुत्र्यांच्या ओरडण्याचा आवाज आल्यानं येथील रहिवाशांनी पाहिलं असता हा प्रकार समोर आलाय। याबाबत येथील रहिवाशांकडून पुष्टी देण्यात आली आहे। सध्या सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होत असून या फोटोमुळे हा बिबट्या आहे की वाघ याबाबत मात्र शंका निर्माण झाली आहे। सध्या सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होतोय। तो फोटो माठेवाडा येथील असल्याचं सांगितलं जात आहे। या फोटोत अंगावर पट्टे दिसत असल्यानं नरेंद्र डोंगर पायथ्याशी माठेवाडा भागात वाघ होता की बिबट्या याबाबत शंका उपस्थित झाली आहे। बिबट्याचा वावर या परिसरात आहे। यापूर्वीही तो सिद्ध झाला होता। कालच्या प्रकाराबाबत वन विभागाला कल्पना दिल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे। या घटनेबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारलं असता ते या घटनेबाबत अनभिज्ञ होते। या परिसरात आपली टीम कार्यरत आहे। बिबट्याचा वावर परिसरात आहे, त्यामुळे बिबट्या असण्याची शक्यता वन अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे। पट्टेरी वाघाबाबत त्यांनी माहिती घेऊन सांगतो असं सांगितलंय। तसेच या परिसरात वन विभागाची टीम दाखल होणार असून कार्यवाही करणार असल्याचं वन अधिकाऱ्यांनी सांगितलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ना मागील 2-3 वर्षांमधून वन्य प्राणीची जे वावर आहे आणि त्यांची मूवमेंट आहे ते गावामध्ये आणि जे शहरी भागामध्ये त्यांची लोकांची समोर येत आहे, म्हणजे ते लोकवस्तीमध्ये येत आहे असे बरेच कंप्लेंट आमच्याकडे येत होता। त्यामुळे आम्ही लास्ट 15 ऑगस्ट में एक आमचे पूर्ण जिल्ह्यासाठी रेस्क्यू टीम्स तयार केलेला आहे। असे 3 रेस्क्यू टीम तयार केलेला आहे। 2 टीम फक्त मंकीसाठी काम करतात, मंकी पकडून आणि जिथे कॉन्फ्लिक्ट आहे तिथे त्यांना पकडून ते पूर्ण त्यांची नैसर्गिक आदिवासमध्ये सोडतात। आणि असं एक जनरल अथॉरिटी तयार केलेला आहे। त्यांच्याकडे पूर्ण टीम आहे, गाडी दिलेला आहे आम्ही त्यांना, ड्रेस वगैरे देऊन जे काही रेस्क्यूसाठी साहित्य लागतात आणि ते जेव्हा कुठे पण मानव वन्यजीव संघर्ष होत आहे तिथे ते लवकरात लवकर जाऊन तिथे उपस्थित राहणार आणि ते संघर्ष कमी करण्यासाठी त्यांच्या स्तरावर प्रयत्न करणार आहे। आणि जिथे जिथे गाव वस्तीमध्ये ॲनिमल येत आहे आणि सरकारप्रमाणे येत आहे त्यांची माहिती आणि तक्रार आल्यानंतर आम्ही ते RRT टीमला पाठवतात। ते तिथे जाऊन पहिल्यांदा बघतात परिस्थिती काय आहे, ते म्हणजे ते कधी जनरल इन्सिडेंट आहे का नसे स्पेसिफिक इन्सिडेंट आहे त्यांना टॅकल करावं लागेल असेल तर त्याप्रमाणे ते कारवाई करतात, त्यांना रेस्क्यू वगैरे करतात तिथून। नसेल तर ते लोकांना थोडासा अवेअरनेस क्रिएट करतात, ते त्यांच्यासोबत कसे म्हणजे ॲडजस्ट करावं लागेल आणि संघर्ष कमी करण्यासाठी काय काय प्रिकॉशन्स घ्यावं लागेल त्यांच्याबद्दल त्यांना थोडा एज्युकेट करतात। आणि त्यांच्यासोबत एक वेळेला संपर्क झाल्यानंतर पुढे असे पुन्हा ते काही तिथे संघर्ष असेल तर ते पुन्हा ते ॲनिमल आले असेल असे परिस्थितीमध्ये इमिडिएटली त्यांना इन्फॉर्म करण्यासाठी सांगतात। आणि जिथे प्रॉब्लेम जास्त आहे तिथे आम्ही ते वन्यप्राणीला पकडून तिथून ते आम्ही रिलोकेट पण करत आहे। ते आणि असे जे काही पूर्ण जिल्हाभर असे इन्सिडेंट होत आहे त्यांच्यासाठी आम्ही एक नंबर पण कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे RRTची, त्यांना ते संपर्क करू शकतात आणि त्यांना आमच्याकडून प्रतिसाद मिळणार आणि तिथे आम्ही उपस्थित राहून ते प्रॉब्लेम कमी करण्यासाठी आमच्या स्तरावरून आम्ही प्रयत्न करतात। दरम्यान स्थानिकांकडून उपवन संरक्षक यांचं लक्ष वेधत मनुष्यहानी होणार नाही याची दक्षता घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय। याबाबत येथील रहिवाशांकडून निवेदन देखील रेड्डी यांना देण्यात आलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि विशेषतः सावंतवाडी तालुक्यामध्ये वाघ असतील किंवा बिबट्या असतील यांचं प्रमाण आपल्याला दिसून येतं। अनेक घटना याआधी घडताना पाहायला मिळतात। तालुक्यात सुद्धा बिबट्यांकडनं कुत्रे असतील किंवा अन्य जनावरांवर हल्ल्यांचं प्रमाण हे दिवसेंदिवस समोर येतं आहे। सावंतवाडी शहराचा विचार करता सावंतवाडी नरेंद्र डोंगराच्या पायथ्याशी माठेवाडा भागामध्ये बिबट्याचा वावर याआधी दिसून आला होता। कालसुद्धा अशाच पद्धतीनं वन्य प्राणी तिथे आल्याचं समजतं, तिथल्या नागरिकांकडनं सांगण्यात येतं। त्याबद्दलचे काही फोटोसुद्धा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे। मात्र त्या फोटोत बघता पट्टेरी वाघ असल्याचं ते दिसून येतं। या फोटोची शाश्वती करण्यासाठी वन विभागाला किंवा वन अधिकाऱ्यांना विचारलं असता कोणत्याही पद्धतीनं त्यांनी त्याबद्दल होकार दर्शवलेला नाही आहे। अशा पद्धतीचे पट्टेरी वाघ या भागात इथपर्यंत येतील असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत नाही आहे।
बिबट्या असण्याची शक्यता त्यांनी सांगितलेली आहे की याआधी बिबट्याचा वावर तिथे असल्यामुळे कदाचित बिबटे तिथे आले असतील असं म्हणणं त्यांचं आहे. तसंच ज्या नागरिकांना अशा पद्धतीनं पटेरी वाघ किंवा अन्य बिबटे दिसतील तर त्यांनी वनविभागाशी संपर्क साधावा असंही आवाहन या निमित्ताने केलेलं आहे. तसंच वनविभागाच्या रेस्क्यू टीमसुद्धा या ठिकाणी कार्यरत आहेत. जिल्ह्यामध्ये अगदी वनमाकडं असतील, त्याचप्रमाणे बिबट्या असतील, वन्य प्राणी असतील, यांच्यापासनं मनुष्यांना, शेतकऱ्यांना होणारा जो त्रास आहे तो त्रास कमी करण्यासाठी ग्राउंड लेवलला अगदी रस्त्यावर उतरून वनविभागाची टीम असतील, काही प्राणीमित्र असतील, ही सगळीच माणसं एकत्र येऊन काम करत असल्याची माहिती जी आहे ती उपवन संरक्षक नवल किशोर रेड्डी यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तसंच त्यांनी आवाहन देखील केलेलं आहे की लोकांच्या सुरक्षितेसाठी आम्ही एक पाऊल नेहमीच पुढे टाकू आणि त्या पद्धतीचं काम देखील या ठिकाणी सुरू आहे. मात्र सावंतवाडी शहरातला जो एक चर्चेतला फोटो सोशल मीडियावर येतोय त्याबद्दल त्यांनी पूर्णपणे इन्कार केला की आपल्याकडे अशा पद्धतीची कोणतीही तक्रार नाही किंवा कोणीही सांगितलेलं नाही की अशा पद्धतीचा वाघ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. ज्यावेळी असं कोणतरी सांगेल किंवा फोटो समोर येईल त्यावेळीच त्याबद्दल आपण विश्वासानं सांगू शकू. मात्र सोशल मीडियावर अनेक ठिकाणी पट्टेरी वाघ असल्याचं सांगितलं जातं, मात्र प्रत्यक्षात हे वाघ इतर ठिकाणी असल्याचंही त्यांनी या ठिकाणी नमूद केलं आहे. आणि तसंच नागरिकांनी किंवा ग्रामस्थांनी घाबरून न जाता वनविभागाशी संपर्क करावा असं आवाहन देखील या निमित्तानं उपवन संरक्षकांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दैभावकरसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.